हसलो गे आता हो बघता तो पांढऱ्या माणसांकडे जाता काळ्या माणसांकडे का माहित नाही तुका बघ तो वर्षाकडे लगेच जातो आमच्याकडे येत नाही मेन माणूस पार्टी कसा राहता तरी म्हटलं माकडला शेळा बिळा काहीतरी खायत अशी गपचूप खाऊन मग पूजा कशा करू हे बहिणी 2-3 भाकरी खाल्ल्यानं मोत्याची माळ सोन्याचा साज मोत्याची माळ सोन्याचा साज मनोज रावांचं नाव घेते हरतालिकेच्या दिवशी आज. तर मित्रांनो आता आम्ही चाललो पिंक्याकडे कारण पिंक्याकडे शेळा केळा पोचूचा बहिणीक शेळा केळा देऊन देऊचा ही प्रथा अजून आमच्याकडे आणि आम्ही जाऊन बहिणीकडे जाऊन शेळा केळा वगैरे देता. तर मित्रांनो गणपती आणलेलो आता आणि आता सगळी हरतालिकेची तयारी चालली आहे. सगळी भटजी काका वगैरे येईल आहेत आणि सगळी मंडळी वाडीतली मंडळी येईल पूजा करूसाठी. तर बघितलं असाल मागच्या व्हिडिओत पण मागच्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओत आणि आत्ताही बघा काका पूजा सांगतायत आणि हे सगळे ऐकतात. झाली त्रयस्तु भुवनेशः देवादिशं सिद्धि ब्रह्मेशः जनार्दनः समन्वतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य ब्राह्मणो द्वितीय आकरमानी इलेले आहेत मुंबईसून मग काय आणला मिठाई बिठा आणायची ना उपवास तुझो केस आमचे आहेत ना केसांची स्टाईल बदलून टाकूया आपण ना मम्मी काय का आला गंधा हे अंते अंते गंधाची वाटी काय महागणाधिपतेन विलेपरार्थे चंदनम समर्पयामि. असा धर कॅमेरा धर ही बघ केळी बिळी खायची ही बघ हल्लेली ही बघ हो कॅमेऱ्यात बघता ए काय काय मम्मी खाया तुझी काय ते होतात पुन्हा हसलो गे आता हो बघता तो पांढऱ्या माणसांकडे जाता काळ्या माणसांकडे येत नाही का माहित नाही तुका बघ तो वर्षाकडे लगेच जातो आमच्याकडे येत नाही. दिवाळीतील मंडळी आमच्या सगळी पूजेसाठी इली आणि आपल्याकडे पहिली पूजा चालू आहे. स्मरण करायचं मनोइच्छित ज्या काय आपल्या कल्पना असतील तर त्याच्या पुढे मांडायचं. श्रीमन महागणाधिपतये नमः नारायणाय नमः. दांदल नको करू ही पण 2 हातांनी घेता पाणी हो को परत घेऊ काय का तुम्ही अजून पूजूची मेन माणूस पार्टी कसा राहता तरी म्हटलं माकडला शेळा बिळा काहीतरी खायत अशी गपचूप खाऊन मग पूजा कशा करू हे बहिणी 2-3 भाकरी खाल्ल्यानं खोटं बोला नको. अरे ये गणपती बघायला ये आज एकदम याच्यात चालतं नाही तर एक मेल्यासारखे जलत होते. हे पेंटर इले म्हणजे लय भारी कॅमेऱ्यात घे म्हणता त्यांका आधीच फोटो गेलो रे माका लगेच कळाला ना. भारी भारी
आमचं आणलं आहे पण त्याला डायमंड लावचे डायमंड सजूच वाजू रात्री किल्लो बनवतो हा परत किल्लो अजून बनूच अर्धच ते हे गाव कॉन्ट्रॅक्टर गावत नाही हे बिझी आहेत ना आताशे मस्त मस्त अरे उंदीर हे चिकटलेलोच हा डायरेक्ट बरोबर चिकटूनच आणलं येताना छोटा सारंग हा मोठा सारंग इकडे बसलाय हा बघा इकडे एडिटिंगचं काम चालू आहे नाही रे ओमो ना ओमो काळियारडो हा एक नंबरचो हा काळियारडो हा तो काय झालं बाबू तो साधारण म्हणता माझ्यासारखो दिसता जरा साधारण म्हणून मला लो त्या काळ्या माणसांची न पडा केस भारी झाले केक म्हणजे तबलजी बनूचो मोठो तो का तो वाजवताना तुम्ही अजून पुजलाच नाही वेळ आहे तुम्हाला कडक का चढा बिडा का पाडवणार नाना नाही म्हणून जे का नेऊन दिला कोणा ते भावना घ्या घेऊन जातात हे धर तुम्हाला पाणी तुमचा उपास कडक आहे ना हरतालिकेचा जरा अगं पूजा नाही केली तोपर्यंत खायला सुरुवात केली दे झाली पूजा कळलं ना येस थँक्यू बघ काय ते हे बघ वर्षा बोलावले वर्षा पूजा करता अरे चांगल्या मनाने दिसो. अरे अशी काय ती तू ना म्हातारी सासी आहे तू काय तरी बडबडलं तुला तर मी ऐकून घेऊन त्याला हे लक्षात ठेव किती वर्ष मी देतो हा धांदल करू नको. धांदल पुण्याकडे जा. सगळे धांदल झाले जरा उघडून घ्या माझी ना धांदल झाली हा केशवाय नमः माधवाय नमः नारायणाय नमः चौथळं पाणी तवणात सोडून द्या कृष्णाय नमः विशिष्टायाम शुभ पुण्यतिथौ जेवणात जा. मोत्याची माळ सोन्याचा साज मोत्याची माळ सोन्याचा साज मनोजरावांचं नाव घेते हरतालिकेच्या दिवशी आज तू घेता की नाही नाही ते घेत होतं की मला वाटलं काय ग काय ग काय युट्यूबचं नाव आहे आरती धरी नाव घे घेत ना. आरती तरी त्याने नाव घ्यायचं असं आरती धरायला मिळेल नाही का टाळगी जा टाळ खया वाजपी काय आता तुमचं वाजपी तो झोपा तू गेलोय मला खाली मग सुख करता दुःख करता वार्ता विनाची कृपी प्रेम उपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कश्मीर मान जय देव जय मंगलमूर्ती दर्शन प्रेम कामना आवाज मोठा जय देव रत्नाकर्टिक चंदनाची ओटी जय देव जय मंगलमूर्ती हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री उमा माहेश्वरी देवता प्रसन्ना देवा महाराजा स्वामी समर्थ महाराजा उमा माहेश्वरी हरतालिका देवता महाराज आज या सर्व सुहासिनी भगिनींनी इथे सालावादप्रमाणे येऊन इथे तुझं यथोचित असा पूजन केलेलं आहे. ही पूजा करत असताना जर कोणाकडनं काही चूक झाली असेल तर ती माफलाच कर. केलेल्या या सर्व पूजनाचं शुभ असं फळ या सर्व केलेल्या भगिनींच्या सर्व कुटुंबियांच्या पाठीशी तू कायम ठेवतेस तसं कायम ठेव. कुठच्याही सुखदुःखाच्या प्रसंगात जशी काय उभी असतात त्याप्रमाणे तुम्ही दोघे उभे आहेत. उमा माहेश्वर देवता कायम या सर्व कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहा. या कुटुंबांचे जे जे काही व्यवसाय असतील सगळ्यांमध्ये सर्वांना उत्तम प्रकारची भरभराट मिळेल.
सर्वांवर कुठच्याही प्रकारची जी काही अरिष्ट येत असतील ती दूर होऊन प्रत्येकाला आपापलं जे काय असेल त्या मनोइच्छित कामना या पूर्ण होतील अशा प्रकारचा शुभाशीर्वाद या सर्व भगिनींच्या पाठीशी ठेव. ज्या ज्या इच्छा त्यांनी तुझ्याकडे मागलेल्या आहेत त्या सर्व इच्छा पूर्ण कर. केलेली सभा अशीच कायम मान्य करून घे आणि या सेवेचं सर्व शुभ असं फळ या सर्व आमच्या भगिनींच्या पाठीशी उभं ठेव. उमा माहेश्वरी देवताय नमो नमः. झाली ग. अशा प्रकारे हरतालिका पूजून झालेली आहे होय ना. मग आता का उपास आता खाऊ सुरुवात कर काय ते. म्हणालो नवीन कोणतं होईल नवीन कोणतरी आहे. हो केस वाढलेले आहेत भारी भारी. आता तो जर हिरो झाला आहे तर पुढे काय करेल. हा कलर्स ऑफ कोकणचं पुढचं आहे बाबा. मग आरती वाजूच्या टायमा गौरव गडप होतो बघा. काय पण तुका माहिती होता ना. आता शेळ केळं खायला मोकळा झाला. तर मित्रांनो आता आम्ही चाललो पिंक्याकडे, कारण पिंक्याकडे शेळा केळा पोचूचा पूनमकडे इलय जाऊन मगाशीच. तेव्हा व्हिडिओ नाही केला, पण आत्ता पिंक्याकडे जाऊचा. त्यामुळे बहिणीक शेळा केळा देऊन देऊचा ही प्रथा अजून आमच्याकडे. आणि आम्ही जाऊन बहिणीकडे जाऊन शेळा केळा वगैरे देता. तर चला आता डायरेक्ट वळीवंड्यातच भेटूया. काय गो पाऊस काय व्हाळाक म्हणजे येऊचं माहिती ना. फकडे तर सांगा शेळा केळा आणलाच नाही म्हणून पोचत सकाळी खाऊचं असं तर आमकाच वेळ नाही होतो. मग आमका वेळ नको. आमका वेळ मिळणार तेव्हा आम्ही येणार ना. मोठी आहे पिशी बघ किती शेळी आणलेली आहेत ती बघ. बघ तरी मोबाईल आणले की नाही मग कळलंच नाही. हे घे वा शेळा आणि केळ. म्हणते शेळा काय या बघा शेळा. एक तुला ठेव, एक सध्याला दे आणि सध्या केळी. हां 6 सध्याक दे, 6 तुका ठेव. तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्याकडे शेळा केळाची पोचूची पद्धत आहे बऱ्याच ठिकाणी अशी. आता बऱ्याच भावांका टाइम नसता, आमका टाइम मिळता काढून येऊचो लागतं पाऊस असताना. पाऊसही लागलो वाटेत. सुनबाईची आहे ती. बाय बाय बाय. तर चला मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही चाललो घराकडे जाऊचा. उशीर होता.